जोडा तालुक्यातल्या आसू ग्रामपंचायत क्षेत्रातल्या कामरा या गावात सुमारे 500 एकर शेती हे कामरा हंगासरल्या वरका या नदीच्या पाण्याचे अवलंबून असा। मात्र या नदीचे पाणी अडवून पंपसेट लावून दुसऱ्या गावातल्या शेताक वरचो योजना कर्नाटक सरकारान राबवलेली असा। या योजनेक कामरा ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी विरोध केला असा। लोकांची ह्या 3 गावांची पिवप पाणी ना म्हटल्याने त्यांची पियाची पाणी पिण्याची समस्या असा म्हटल्याने एक 5 ते 4 इंची पाईप घालून पाणी नेता म्हटल्याने काय आम्ही तक्रार करू ना त्यांना पाणी सोडल्यानंतर परत उरलेले पाणी जे काय शेतीसाठी आम्ही वापरतो त्या पाण्यासाठी त्यांच्याने आता मोटर बसवून 14 इंची पाईप घालून पाणी नव्हते केला हे कसरलाच्या गावात आणि अक्षीच्या गावात। तर ते जर पाणी यांच्याने नेलं हे तर खालच्या शेतासाठी कांबऱ्याच्या एरियासाठी जे काय पाणी आता ते पाणी पुरा इथून जे बंद होतं तेव्हा पक्को बंद झाला यांचं आमची ह्यो बी कांबऱ्या घालत तसं इथू बी असा त्यांच्यानी पाणी नव्हते नाल्यान पण नव्हते त्याची वांगणा जमिनी हे वांगणा जमीन डबल पिकाची जमीन आहे वांगणा पण नव्हते बाहेर पाणी हे पाणी आम्ही बाहेर तिकडे दिसू ना आमची तक्रार असा कशा आमची बी वांगण असा आमची बी शेती त्यापर्यंत पण जशी आधी नॅचरल पाणी हा नॅचरल आम्ही मोटर बसवू देणार ना।